नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। चिंदर गावात 10 कोटीपेक्षा जास्त निधीतून विकास कामे झाली असून विभागात 20 कोटीपेक्षा जास्त विकास कामे झाली आहेत। पुढील काळातही अनेक विकास कामे मार्गी लावली जातील। ग्रामस्थांना अपेक्षित असलेला विकास पूर्ण करत असताना विकास निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार निलेश राणेंनी चिंदर इथं बोलताना दिली। गाव भेट दौऱ्यात आमदार निलेश राणे काय म्हणाले पाहूया। आमदार झाल्यानंतर जर सर्वात मोठा हार कोणी दिला असेल तर चिंदर गावाने, म्हणजे नुसतं स्टेजच नाही तर इथून ते तिथपर्यंत ते पण कव्हर झाले असेल। म्हणून मनापासून तुमचे आभार मानतो। आपण विकास कामाची ही यादी मी तुम्हाला हे झाल्यानंतर पत्रकार परिषद घेणार आहे, त्यामध्ये ती यादी वाचून दाखवेल। साहेब, 20 कोटीच्या जवळपासची कामं आपण या विभागात केलेली आहे आणि करतो। सामंत साहेब बोलत असताना सामंत साहेब अर्धच बोलले। आपण साहेब हा तलावाचा विषय आपल्याला सगळं माहिती आहे, मी सगळं तिकडे जाहीर करणार नाही। मी 4 मंत्र्यांच्या कॅबिन मध्ये जाऊन उभं राहू शकतो, पण मला राणे साहेबांनी तसं शिकवलं नाही। जे तुझ्या हक्काचं आहे ते बोलून दाखव आणि हक्काने घे। साहेब झगडतोय, भांडतोय, कष्ट घेतोय। 1.25 वर्ष माझ्या या आमदारकीला झाला साहेब। सामंत साहेब दिवस रात्र, आज मी हे जे काय बोलू शकतो ना तिकडे, कारण का मला माहिती आहे सामंत साहेब इकडे मतदारसंघात आहेत म्हणून तिकडे मी बोलू शकतो। जसं रक्ताचं नातं असतं ना तसं आमची शिवसेनेचं नातं आहे। सामंत साहेब जिथे जातात मला काही करावं लागत नाही। मी तुम्हाला आज सांगतो, पत्रकार समोर आहे, मला काही करावं लागत नाही। मला जे सामंत साहेब बोलतात तेवढंच मी करतो। तिकडचं माझं असतं, इकडचं यांचं असतं। कारण का मला माहिती आहे ते करणार तर काही चुकीचं करणार नाही, आणि आमच्या पक्षावर की नाही इकडे गेल्यावर आपली कामं होणार आणि कामं झाल्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे जायचं आहे। हाच विषय असतो, कामं झाली पाहिजे। मी म्हणून सुरुवातीला काय म्हटलं, एवढी गर्दी चिंदरमध्ये जमू शकते हे मला आज 2026 मध्ये आम्हाला दिसलं। मी राजकारणात 20 वर्ष झाली, आता 16 वर्ष तर निवडणूक प्रक्रियेत झाली। म्हणून आपल्याला कोणाची वाईट पण घ्यायचं नाही। आपण सगळे कुटुंब आहोत। गावाचा विकास झाला त्याच्यापेक्षा मोठा समाधान आम्हालाही नाही, सामंत साहेबांना नाही। गावाचा विकास झाला पाहिजे, गावामध्ये पैसा खेळला पाहिजे। आता हे सगळे पैसे मी तुम्हाला जे हक्काने सांगतोय, 10 कोटी आणणार, अजून नाही, अजून तुम्हाला 20 कोटी लागले। आज निलेश राणे यांनी तुम्हाला सांगितलं, तुम्ही विकासासाठी काळजी करू नका, पण विकासाच्या मागे राजकारण करू नका। हे मीच आणलं, जे काय आणलंस, आता पुढचं सांग, पुढे काय? पुढे पण आपल्याला सांगितलं पाहिजे। आता जसं मी सांगू शकतो ह्या बजेटमधून मी तुम्हाला एवढे आणणार सांगू शकतो, पुढच्या बजेटमधून किती आणणार पुढच्या वर्षी सांगणार। दरवर्षी तो तुम्हाला सांगू शकतो। चिंदर गावामध्ये 1 रुपयासाठी पण मी कमी पडायला देणार नाही। मागणी करा तेवढे पैसे आम्ही देणार, पण आम्ही कधी कोणाला नका मारायला गेलो नाही। आम्ही कोणाला विचारायला गेलो नाही की निलेश राणेंनी काय केलं मागच्या 6 वर्षात, बरोबर ना? जर ग्रामपंचायत गेली तर निलेश राणेंनी हे काय केलं असं म्हणणार। आम्ही सगळ्या गोष्टींसाठी तयार असतो, लक्षात ठेवा। सामंत साहेबांनी 24 तास काम करणारे लोक आहेत, विश्वासाने आम्ही लोकांकडे जातो, लोक विश्वासाने आमच्याकडे येतात। असंच आम्ही कोणासमोर उभं राहत नाही। साहेब हे काम केलं म्हणून आम्ही मतं मागतोय, त्याच्या पलीकडे आम्ही काय मागत सुद्धा नाही, कोणाची चहा सुद्धा पीत नाही। पण उगाच नका लावू नका, उगाच नको त्या वार्ता नको। आपल्याला फार मोठं काम करायचं आहे।
या सुशोभीकरणांपासून आपल्या ह्या सगळ्या रस्त्यांची कामं असतील, अनेक कामं आपल्याला. चिंदर हे मोठं गाव आहे, मला वाटतं 2 किंवा 3 तलाठी, किती तलाठी? 3 तलाठी आहेत, 9 पोलीस पाटील आहेत. एवढ्या मोठ्या गावामध्ये आपण स्पर्धा, साहेब हे काम माझं आहे, आपण कराल का? आपण एकत्र करूया, हे संभाषण असलं पाहिजे. फक्त सामंत साहेब गावात आले म्हणून बॅनर नाही टाकता गावात. बॅनर आपण एक आहोत ना, एक कुटुंब आहे. आपण नेहमी एकच कुटुंब राहिलं पाहिजे. दुसऱ्या कोणाला त्या भट्टीतून शिरायला देऊ नका, एवढंच माझं म्हणणं. आपण एकत्र राहिलो तर काही कोणाला कमी पडणार नाही, गावाचा विकास होईल. आणि जे गावाला पाहिजे ते आपण 100% देणार. पालकमंत्री नितेश आहे, खासदार आमचे राणे साहेब आहेत, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे. आपण नाही करणार काम तर कोण करणार? आपल्या जिल्ह्याने पहिल्यांदा हे चित्र दाखवलं. आमच्या कुटुंबातले 3 जण या जिल्ह्यात, हे असं देशामध्ये कुठे झालेलं नाही. म्हणून मी राणे साहेबांना नेहमी सांगतो की साहेब, आणि नितेशलाही सांगतो की राणे साहेब, पहिल्यांदा असं झालं असेल देशामध्ये की एका कुटुंबामध्ये तिघही जनतेतून निवडून गेले, जनतेतून. तर जेवढं काय करता येईल आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी करायचं असेल, जेवढं भांडता येईल, जे काय करता येईल, ज्यांच्याशी भेटता येईल, जेवढे पत्रव्यवहार करता येतील ते सगळं करायचं. पण ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात विकासात्मक नंबर 1 वर कोणाचं जिल्ह्याचं नाव येणार असेल तर ते सिंधुदुर्गाचं घेतलं पाहिजे. बेलदार फटका समाज संघाची स्थापना करण्यात आली आहे. संघाच्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली आहे. मी समाजासाठी आता आम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे. 40 वर्षे काम करतोय आम्ही, पण आता हे तालुक्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे आणि समाजाची कामं करतोय. काय आता बोलून आम्ही छोटी मोठी चांगलीच कामं, म्हणजे लोकांच्या मुली संसार नांदायला घालवून पाठवल्या, त्याच्यात भांडणं होते, कोर्टात केशी होत्या, त्या आम्ही मिटून समाजाला बसवून समाज हे करून ते हे केल्या, नांदायला पाठवल्या. काही मुलांना त्याच्यातून मोकळं केलं. काय आणि काय काय आम्ही समाजाची कामं करतो. कुठे कुठं कोणाचा काय प्रॉब्लेम झाला, काय झालं काय, तिथे जातो आम्ही, मदत करतो, सहकार्य करतो आणि अजून बी करू. आणि समाजाने एवढा सिंधुदुर्ग जिल्ह्यात समाजाने माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्ष केला, त्या सगळ्या समाजाचा मी आभारी आहे. आणि मी आता मी काम करतो आणि याच्या पुढे बी माझी 2-3 वर्ष आहेत ते मी मनापासून कामं करेन. सुरुवात कशी झाली, पुढे केली त्यामध्ये? सुरुवात आमचे ते सकाराम अण्णा चव्हाण होते, त्यांनी स्टार्टिंगला केलं होतं. 25 वर्ष झाली त्याला, पण त्यांनी काही रजिस्ट्रेशन केलेलं नाही. काही काळात त्यांची तब्येत हे झाली आणि त्याचं त्यांनी केलं. पण आम्ही आता माझे संपूर्ण साथीदार मिळून, आम्ही सगळ्यांनी मिळून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी सगळ्यांनी मिळून, काय सल्लागार बिल्लागार आमचे सचिव सगळ्यांनी मिळून आम्ही ते रजिस्ट्रेशन केलं, पाठपुरावा करून रजिस्ट्रेशन केलं. त्याला खर्चसुद्धा आम्ही आमचाच केला खिशातला. काय आम्ही कोणाला केलं, पालकमंत्री. सुरुवातीला ही संस्था 40 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झाली. त्याच्यानंतर हळूहळू ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ह्या संस्थेचं नाव येत चाललं. पुढे कामकाज वाढत गेला. फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही संस्था रजिस्टर झाली नाही किंवा अन्य कुठल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ही संस्था रजिस्टर झाली नाही. ती आम्ही इथे पहिल्यांदा रजिस्टर केली. याच्यापूर्वी माननीय कैलासवासी सकाराम अण्णा चव्हाण याने जवळपास 15-20 वर्ष अतोनात प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नाचं काही चीज झालं नाही. कारण त्याला जे पाठबळ पाहिजे होतं, सहकार्य पाहिजे होतं, ते योग्य त्या रीतीने त्यांना मिळालं नाही. त्यामुळे त्यांचं थोडंसं काम अर्धवट राहिलं आणि ते आकस्मिक निघून गेले. त्यानंतर या जिल्ह्यामध्ये बरीचशी अशी कामकाज करण्याची पद्धत अशी ठेवली आम्ही आत्ता सध्या, की एकजुटीने काम करावं, समाजासाठी प्रयत्न करावा. समाज हा आमचा शासकीय यंत्रणेमध्ये तो सहभागी नाही आहे, किंवा आपल्याला असं म्हणता येईल की आमच्या समाजाचं नाव शासनामध्ये नाहीच आहे मुळात. तर हा जो विषय आहे तो आम्ही आता सध्या रजिस्टर करून
ती संघटना आम्ही त्या शासकीय यंत्रणेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करतोय, आहे आमचा प्रयत्न. त्याचबरोबर सामाजिक जी कामकाज करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आत्तापर्यंत आम्ही अवलंबली. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष मोहिते, मी या संघटनेचा सचिव म्हणून ही संघटना 24 फेब्रुवारी 2024ला रजिस्टर झाली आणि सचिव पदाची सूत्र माझ्या हातात आली. प्रथमतः आधी कोकण साथ लाईव्ह या चॅनलला मी धन्यवाद देतो की त्यांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलं त्या म्हणजे मुलाखतीसाठी. प्रथमतः आपण आधी समाजाची जर थोडीशी 2 मिनिटं जर पार्श्वभूमी बघूया. कारण समाजाची संघटनेचं नावच काय तर बेल्लार भटका संघ सिंधुदुर्ग असं आहे. आता बेल्लार या शब्दाचा अर्थ आधी पहिला प्रथमतः समजून घेतला पाहिजे. कारण बेल्लार या शब्दाची जर आपण फोड केली तर बेल हा फारसी शब्द आहे आणि उर्दू पण आहे. आता बेल याचा अर्थ काय होतो तो फावडं किंवा खोरं असं म्हणतो आणि दार या शब्दाचा अर्थ काय होतो तो धारण करणे. आता तुम्ही म्हणाल बेलदार हा शब्द जोडला तर त्याच्यापासून काय निर्माण होईल तर फावडं घेऊन काम करणारा कामगार असा त्याचा अर्थ होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा कुठे येतो तर भटकंती म्हणजे भटका समाज असं नाव पडलं या समाजाला. कारण या समाजाचा इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीपासून हा समाज त्यांच्या त्या सैन्य दलामध्ये किंवा गड किल्ले बांधकामामध्ये खंदक खोदणे यासारखी सगळी कामं तो करत होता. पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की ही कामं करत असताना एकाच ठिकाणी हा समाज स्थिर नाही. त्यामुळे रोजीरोटीसाठी एका गावात काम मिळालं की ते काम सोडून दुसऱ्या गावात त्यांना जावं लागतं. त्या ठिकाणचं काम संपलं की तिसऱ्या गावात जातं आणि हा भटकंती करत असल्यामुळे त्याला बेल्लार भटका समाज असं नाव पडलं. व्हीजेएनटीमध्ये याचा समावेश केला जातो, NTPOमध्ये आम्ही मोडतो आलं. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आम्ही संपूर्ण समाजवादाने एक विचार असा केला की बाबा हा आपला समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विखुरला गेलेला आहे, तर कुठंतरी एक संघ झाला पाहिजे आणि एक संघ होण्यासाठी आम्ही ही संस्था काय केली शासकीय याच्यातून रजिस्टर केली. आता रजिस्टर केल्यानंतर समाजाने आमच्या ठरवलं की बाबा दोडामार्गपासून ते खारेपाटरपर्यंत हा जो काही एवढा पट्टा आपला जो पसरलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा त्याच्यामध्ये ठिकठिकाणी ही लोकं आमची रोजगारासाठी विखुरली गेलेली आहे. नुसती विखुरली गेलेली नाही तर कामासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ते जातात. परत काम इतर सीझनमध्ये काम असलं की ते येतात. मग हा सगळा समाज एकत्र करून त्याचं रजिस्ट्रेशन करून आणि त्या माध्यमातून समाज घडवण्याचं एकत्रित आणण्याचं एक छोटासा प्रयत्न आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. आता महत्त्वाचा मुद्दा कसा आहे की आमची संघटना जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ती कुठंतरी महाराष्ट्र राज्याशी संलग्न केली जावी. कारण काय आहे. नमस्कार, मी मंगेश चव्हाण, त्या संघटनेचा सहसचिव. सगळे माझी इथं GST बसलेले आहे. सध्या आम्ही जे काही योजनेची राबवण्याचा प्रयत्न करतोय की आमचा समाज हा शासनाच्या बऱ्याचशा गोष्टींपासून वंचित राहिलेला आहे. मुळात म्हणजे अजून आमचा समाज जरी एकत्र जर संघटित जरी होत असला तरी काही ठराविक गोष्टींपर्यंत लिमिटमध्ये आहे. आता आम्ही संघटनेच्या वतीने असाच प्रयत्न करतोय की सर्व समाज एका बॅनरखाली यावा, एकत्र यावा. सर्व समाजातील ज्या काय बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या समोर समाजाच्या एकत्र व्यक्त व्हाव्यात. कुणाच्या अडचणीत सगळ्यात म्हणजे की आमचा समाज हा शासनाच्या बऱ्याचशा गोष्टींपासून वंचित आहे. शासनाने जे काही नियम लागू करून दिलेले आहेत ते आम्हाला जाचक आहेत की आमच्या जर समाज जर बॅकग्राऊंड जर बघितलं तर आमचा समाज म्हणजे भटकंती करून उदरनिर्वाह करणारा समाज. याला जी समाजाने जी काही ज्या शासनाने ज्या काही अटी घातल्यात त्या अटी त्यांना लागू होत नाहीत. तर ह्या गोष्टींपासून थोडीशी शिथिलता निर्माण व्हावी, समाज एकत्र व्हावा. त्यांच्या अडचणी जे काय आहेत मुलांच्या शिक्षणापासून त्या अगदी त्यांच्या हलाखीच्या परिस्थितीपर्यंत त्या सगळ्या शिथिल व्हाव्यात याच्यासाठी आम्ही आज एकत्र येऊन समाजाच्या वतीने संघटना रजिस्टर करून आम्ही जे काही समाजाचे अगदी तळागाळातील घटकापर्यंत असलेल्यांचे सगळ्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्यांचे सॉल्व्ह करून समाज एक संघ करून त्याला एक चांगलं वळण आणि एक चांगलं मार्गदर्शन मिळून प्रयत्न हवेत असा आमचा सध्या पुढचा मानस आहे. याच्यासाठी मला आपल्याला सांगावंसं वाटेल 2 मिनिटासाठी की परवा 5 तारखेला म्हणजे जुलैच्या 5 तारखेला आमच्याकडे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय रमेश जाधव हे पुढील कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ते आपल्याकडे इथे कुडाळ या रेस्ट हाऊसला येत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्याने
हा सत्कारचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो, कारण आमच्याकडे जिल्हास्तरीय नव्हे तर राष्ट्रीय खेळाडू आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा 98 पर्यंत मार्क घेतलेली मुलं आहेत. आणि महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आल्यानं ग्राहकांना अव्वाच्या सव्वा बिलं येऊ लागली आहेत. तुमच्या घरातच फॉल्ट असणार, वापरच तेवढा असणार अशी उत्तरं अधिकाऱ्यांकडून दिली जाऊ लागली आहेत. पैसे न भरल्यास वीज पुरवठा थेट खंडित होणार असल्याचं ग्राहकांची पिळवणूक सुरू असून सर्वसामान्यांना वाली कोण असा सवाल उपस्थित होतोय. ॲक्च्युली माझं ॲव्हरेज बिल एक 6 महिन्यापूर्वीचा नवीन मीटर बसून घेतलेला, मी स्मार्ट मीटर बसून घेतलेला. त्याचं ॲव्हरेज बिल मला एक 500 ते 1000 1500च्या ह्या दरम्यान येत होतं. आणि गेल्या महिन्यात अचानक मला 29,800 रुपये बिल आलं मला. आणि आता इथे MSEBच्या ऑफिसरना मी भेटलो, ते म्हणतात ना तुमचा वापर तेवढा आहे, पण माझं स्वतःचं घर 1 BHKचं घर आहे, 2 रूम आणि 1 हॉल आहे माझा असा. ह्याच्यामध्ये 29,000 आम्ही कंपनी चालवतो की कोणत्या हिशोबाने बिल येतं हे मला समजलं नाही. त्याच्यामध्ये मला सांगलं तुमच्या मीटरवरती तुम्हाला जर बिल अर्थ लिकेज असेल तर बिल जास्त येऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही म्हणलं ठीक आहे, कारण आम्ही त्यांना व्हिडिओ पण दाखवला, त्यामध्ये तो अर्थ लिकेजचा जो सिम्बॉल पाहिजे तो पण त्यात दिसला नाही आम्हाला. तरी ते अरे रवीची उत्तर आम्हाला देतात, असू शकतो, परत येऊ शकतो. आम्ही मागणी केलीच नव्हती, डायरेक्ट त्यांनी स्वतःच्या मनानेच तिथे स्मार्ट मीटर आणून लावला. आम्ही ज्यावेळी बघितलं तर स्मार्ट मीटर लावलेलं होतं. आणि ज्यावेळी पहिल्या महिन्याचं बिल आलं आम्ही म्हणलो ठीक आहे, ॲव्हरेज बिल येतं, काही त्याच्यात काही आम्हाला त्रास नाही त्याचा. त्या हिशोबाने आम्ही कंप्लेंट पण नाही केली. आणि हे अचानक 30,000 रुपये बिल येते एका महिन्यात. त्या महिन्यात आम्ही घरी साधारण 20 ते 25 दिवस पण घरी नव्हतो. नाही, पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की जो माणूस मोलमजुरी करतो त्याला एक 10 ते 15,000 बिल आलं तो कुठून भरू शकणार? तो बिल भरणार की स्वतः अन्न खाणार घरात, तो की उपाशी मारणार? बिल कंटिन्यू येत होतं, ते चालून गेलं. आता 2 महिन्यांनी 2,000-3,000 बिल आलं. माणूस खाणार काय आणि भरणार काय? मग हे काहीतरी आम्हाला पाहिजे आहे. त्याच्यावरती तुम्ही काही ते करून बघा. आम्ही राहायला असतो नावेलीला. माझं नाव आहे सुरेन आसगाव. मी गेल्या महिन्यात प्रत्येक वेळेला जेव्हा मी येतो 2 महिने 3 महिने तेव्हा मी येतो, तेव्हा माझं घर बंद असतं. आणि जर मी आलो तर जास्तीत जास्त 4 ते 5 दिवस इथे राहतो किंवा 1 आठवडा. त्याशिवाय मला असं वाटतं, स्वतःवर असं वाटतं की मी राहतो त्या मानाने ते बिल भरपूर जास्त येत आहे. आणि आम्ही सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्हाला एवढं हे बिल भरणं जर 2,000 3,000 जर असेल तर ते शक्य होत नाही. तर मेहरबानी करून जे काय असेल त्याचं काम योग्य ती कारवाई करा. आणि त्याचं बिल जे जास्त येतात आहे ते रिड्यूस झालं तर आम्हाला पण जरा हे मिळेल ना. जरा छत्तीसचा वायर अर्जी 15 मीटर घेऊन गेला. त्याने काय केलं वायरमॅन नेहमीच बोलतो होता त्यांच्या वतीने, कारण का त्यांच्या लक्षातच नाही बोलायचं की अर्जी खाली टाकली मला. त्याने काय सांगितलं माहिती आहे, वायरमन आधी एक मेन म्हणजे ह्यांना की नाही घर नवीन बांधतायत, त्यांना 3 ते 4 महिने झाले. वायरमॅनने असं सांगितलं की तुम्हाला तिथलं केबल ओढावी लागणार, लाईन मिळणार नाही. आणि आता त्याने सर्व्हिस वायरवरनं केबल ओढली, ती सुद्धा ह्यांनी केबल जी आणली ती केबल 10 मिनिटं फक्त आहे. हे माणूस काय बोलले, 10 मिनिटं थांब, मी येतोय तिथे स्पॉटवर. तर 10 मिनिटात हा काय माणूस वायरमन थांबायला ह्याला वेळ नाही, एवढा बिझी यांचे कर्मचारी. आणि एरवी बघितले तर रस्त्यावर फिरत असतात. आणि जाऊन 10 मिनिटात त्यांनी केबल ओढली आणि केबल त्यांनी आणलेली त्यांच्याकडे बिल आहे, अर्धी केबल घेऊन वायरमॅन गेलेला आहे अशी त्यांची तक्रार आहे. आणि त्या वायरमॅनने अगोदर हजर होऊन सांगितलं पाहिजे एवढी मीटर केबल लागली. आणि GI तार सुद्धा त्यांनी आणलेली, त्यांनी GI तार सुद्धा ओढली नाही, साधी केबल ओढून ठेवली. उद्या सकाळी जर ती केबल तुटून पडली तर जबाबदार वायरमॅन राहतील, तर हे कस्टमर राहणार नाही. हा 260 पहिला 300 पर्यंत येईल आणि पंप वगैरे काही नाही, कळलं. आता तसं बघलं तर फ्रीज वगैरे आमच्या घरी काही नाही. 4 पॉईंट असतात बल्बाचे आणि 1 ट्यूब. विषय नाही, पाहणी करून येऊन बघू. येऊन जातोय मी. आता हे बागवान साहेबांना फोन करा म्हणून सांगतो. त्यांच्याकडे गेलं काय हे पाठवतो, अजून ते पाठवतो. कशाक म्हणून वाटलाय त्या लोकांची? येऊन पाहणी करा ना तुम्ही, जबाबदारी घेऊ नको ना.
स्मार्ट मीटरचा मुद्दा चर्चेत आहे. ग्राहक घरात नसताना ग्राहकांना न विचारता स्मार्ट मीटर लावले जात होते. या संदर्भात कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयानं सुद्धा या संदर्भात स्मार्ट मीटर हे ग्राहकांच्या परवानगीशिवाय बसवले जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. हे सगळं असतानाच आज सावंतवाडीच्या महावितरणमध्ये संपूर्ण तालुक्यातनं शहरातनं जवळपास सकाळपासून आता मागच्या तासाभरात जवळपास 25हून अधिक ग्राहक हे महावितरणच्या कार्यालयात येताना पाहायला मिळाले आणि प्रत्येकाची तक्रार हीच होती की आपलं जे बिल आहे ते मागच्या वेळीपेक्षा यावेळी जास्त आलेलं आहे. काही जणांचे स्मार्ट मीटर बसवल्यामुळं हे बिल दुप्पट यायला लागलेलं आहे. या संदर्भात इथे ज्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी हे लोक येत आहेत ते उपकार्यकारी अभियंता सुद्धा त्यांच्या केबिनमध्ये नाही आहेत. त्यामुळे या लोकांना महिन्यातनं 4-4 वेळा इथे यावं लागतं. ज्यांचे स्मार्ट मीटर आहेत 45 दिवसात जर बिल भरलं नाही तर त्यांचं बिल हे त्यांची वीज कनेक्शन आहे ते ऑटोमॅटिकली कट होणार आहे आणि त्यांना पूर्ण पैसे भरल्याशिवाय त्यांची वीज कनेक्शन पुन्हा सुरू होणार नाही. त्याच्यामुळे हा मोठा आर्थिक भुर्दंड आणि नाहक मनस्ताप हा ग्राहकांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. ग्राहकांना तो सोसावा लागतोय. ऊर्जा मंत्री राज्याचे एकीकडे सगळ्या गोष्टी सांगत असताना दुसरीकडे महावितरणचा मनमानी कारभार दिसतोय. मागच्या विधिमंडळात त्यांनी म्हटलं होतं की ग्राहकांना विश्वासात घेऊनच स्मार्ट मीटर बसवले जातील. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत अनेक असे ग्राहक आहेत की जे घरात नसताना त्यांचे मीटर हे काढले गेलेत आणि बसवले गेलेत. त्याच्यामुळे याकडे मंत्र्यांनी, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज ज्यांचे उत्पन्नच 25,000च्या वर नाही, जे पिवळा रेशन कार्ड घेऊन सरकारचं धान्य घरी घेऊन जात आहेत, त्यांना आज दिवसाचं म्हणजे महिन्याचंच बिल 2-2-2.5 हजार यायला लागलं. एकीकडे तर एका महिन्याचं 1 BHK फ्लॅटचं बिल 30,000 रुपये आलंय. त्यामुळे हे बिल जर ह्या लोकांना भरावं लागलं, त्या घरात ते फॅक्टरी चालवतात की घरगुती यंत्र वापरतात, हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने निर्माण झालाय. त्यामुळे या सगळ्याकडे जिल्हा प्रशासनाने, मंत्र्यांनी लक्ष देऊन या सर्वसामान्यांना न्याय देणं गरजेचं आहे. कारण आज बघितलं तर जवळपास तासाभरात 25हून अधिक ग्राहक हे MSCBची वाट धरताना पाहायला मिळतात. मात्र उपकार्य अभियंता सुद्धा जे आहेत ते सुद्धा त्यांच्या केबिनमध्ये नाही आहेत. ते नेमके कुठे गेलेत? त्यामुळे या अधिकाऱ्यांना उत्तर द्यायला वाली कोण हा प्रश्न आहे. कारण इथे हे जे ग्राहक येत आहेत ते महिन्यातनं अनेकदा येत आहेत, इथल्या कर्मचाऱ्यांना भेटतायत, मात्र अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची कल्पना नसते. अशाच घटना आतापर्यंत अनुभवायला आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांवर वाली कोण असणार आहे? या सर्वसामान्य नागरिकांना, ग्रामस्थांना हा जो आर्थिक भुर्दंड भरावा लागतोय, भुर्दंड पडतोय अतिरिक्त वीज बिलाचा, त्यावर आता ही जी समस्या आहे किंवा हा जो मोठा प्रश्न निर्माण झाला हा कोण सोडवणार असा सवाल आता सर्वसामान्य जे आहेत ते राज्य सरकारला, इथल्या मंत्र्यांना आणि जिल्ह्याच्या प्रशासनाला विचारताना पाहायला मिळत आहे. घटना घडली आहे रविवारी रात्री. बिबवणे इथं पोलीस गस्तीवर असताना गोव्याकडून कुडाच्या दिशेनं एक संशयास्पद डंपर येताना दिसला. पोलिसांनी डंपरला थांबवण्याचा इशारा केला, पण चालकानं पोलिसांना गुंगारा देऊन डंपर भरधाव वेगानं पळवला. पण कुडा पोलीस मागे हटले नाहीत. पोलिसांनी रात्रीच्या अंधारात डंपरचा थरारक पाठलाग केला आणि पिंगुळी टेमनगर इथं या डंपरला घेराव घालून थांबवलं. डंपरमध्ये कोणताही परवाना नसलेला वेगवेगळ्या नामांकित ब्रँडच्या दारूच्या बाटल्यांचा मोठा साठा लपवून ठेवण्यात आला होता. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 14,20,000ची अवैध दारू, 10 लाख रुपयांचा डंपर आणि सोबतच एक धारदार कोयता जप्त केला. एकूणच 24,20,800 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. रोटरी क्लब ऑफ वेंगुर्ला मिड टाउन या क्लबची सन 2026-27 या कालावधीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, सचिवपदी मुकुल सातार्डेकर, उपाध्यक्षपदी पंकज शिरसाट तर खजिनदारपदी विष्णू उर्फ उदय दाभोलकर यांची सर्वानुमते निवड झाली आहे. या नूतन कार्यकारिणी पदाधिकारी पदग्रहण सोहळा 30 जून रोजी पार पडणार आहे. वेंगुर्ला रोटरी क्लब ऑफ वेंगुर्ला मिड टाउन ही गेली 8-9-10 वर्ष झाली रोटरी क्लब स्थापन झालेला असून सामाजिक बांधिलकीतून एकत्र येऊन वेंगुर्ल्यात एक रोटरी क्लब असावा ही संकल्पना आणून आपण हा क्लब स्थापन केला. समाजासाठी काहीतरी उपक्रम करता यावे यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. प्रत्येकाला समाजासाठी काहीतरी करावं अशी इच्छा असते, परंतु वैयक्तिक एखादा माणूस एवढा सर्व खर्च करून उपक्रम राबवू शकत नाही. त्यासाठी एकत्र येऊन जर आपण
तिन्ही गोळा करून जर समाजासाठी काही केलं तर त्याचा लोकांना खूप फायदा होऊ शकतो. या दृष्टीने आम्ही एकत्र येऊन हा क्लब स्थापन केलेला आहे आणि आता दिवसेंदिवस आमच्या क्लबचे मेंबर सतत वाढत आहेत. आता जवळजवळ 35 मेंबर झालेले आहेत. सुरुवातीला क्लब स्थापन केला, मी फाउंडर मेंबर आहे रोटरी क्लबचा, तेव्हा आमचे 10 ते 12च मेंबर होते सुरुवातीला आणि आता ही मेंबर वाढत आहेत आणि रोटरी क्लबमध्ये अनेक चांगले दाते आणि चांगले समाजासाठी काम करणारे माणसं रोटरी जॉईंट होत आहेत. अनेक बिझनेसमन पण जॉईंट होत आहेत. या रोटरी क्लबने, वेंगुर्ला क्लबने गेल्या अनेक वर्षात चांगले उपक्रम केले. आत्ता यावर्षी सुद्धा आम्ही वृक्ष लागवडीचा एक मोठा कार्यक्रम केला. गेल्या 2 वर्षापूर्वी रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये संपूर्ण रोटरी डिस्ट्रिक्टचे जवळजवळ 150 ते 250 खेळाडू इथे वेंगुर्ल्यात आले होते. तर तो एक स्पोर्ट्सचा कार्यक्रम आम्ही सुंदर उत्कृष्ट प्रकारे नियोजन करून चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. म्हणून आम्हाला 3170 ने पुन्हा एकदा रोटरी डिस्ट्रिक्ट दिलेले आहे. त्यामुळे ह्या आपलं महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच संपूर्ण गोवा आणि कर्नाटकचा काही भाग असे म्हणून जवळजवळ 150 क्लबचे खेळाडू आपल्याकडे इथे खेळणार आहेत आणि त्यासाठी सुविधा आमच्याकडे रेडी आहेत. त्यामुळे लोकांना पण मागच्या स्पोर्ट्समध्ये लोकांना आवडलं सर्व रोटरीयांना, त्यामुळे त्यांनी परत आम्हाला हे गेम दिलेले आहे आणि आम्ही त्याचा नक्कीच आम्ही त्या नियोजन उत्कृष्ट प्रकारे करू याची आम्हाला खात्री आहे. मागच्या वर्षी आमचे आनंद बोलेकर रोटरी प्रेसिडेंट होते म्हणजे 25-26 सालात. त्यांच्या कार्यकाळात आम्ही सर्वांनी मिळून एक वॉच टॉवर सागरेश्वरला उभा केलेला आहे. त्याचं भूमिपूजन करून कामही पूर्ण झालेलं आहे. जे नागरिकांसाठी समुद्रात पोहायला जाणाऱ्या लोकांसाठी आवश्यक असलेला हा वॉच टॉवरचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याचं उद्घाटन आता येत्या 15 दिवसात करण्याचा मानस आहे आणि त्यामुळे नागरिकांची समुद्रावर जाणाऱ्या पर्यटकांसाठी ते सुंदर हे आवश्यक असलेलं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. हे आनंद बोलेकर आमचे मागचे प्रेसिडेंट, त्यांच्या पुढाकारात हा कार्यक्रम झाला. यावर्षी प्रथमेश नाईक, ॲडव्होकेट प्रथमेश नाईक प्रेसिडेंट आहेत, मुकुल सातर्डेकर सेक्रेटरी आहेत आणि ही त्यांच्यासोबत आम्ही एकत्र म्हणून काम करणार आहोत आणि यावर्षी नक्कीच आम्ही अनेक उपक्रम राबवू. तळागाळातील लोकांसाठी आम्ही जेवढं काही करता येईल तेवढे सगळे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत आणि आपल्या रोटरीचं नाव आणि रोटरी जास्तीत जास्त लोकांनी नागरिकांनी सहभागी व्हावं यासाठी जे उपक्रम करता येतील ते आम्ही करणार आहोत. आपण सर्वांनी सुद्धा होणाऱ्या 30 तारीखला होणाऱ्या इन्स्टॉलेशनसाठी उपस्थित राहावे असे मी आपल्याला विनंती करतो. रोटरी क्लब ऑफ वेंगुर्ला मिडटाउन या क्लबचा पदग्रहण सोहळा दिनांक 30 जून 2026 रोजी बॅरिस्टर नागपाय समुदाय केंद्र कॅम्प ते होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती रोटरीयन अशोक नाईक बेळगाव, तसेच AG अभिषेक माने, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी प्रणय तेली, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी राजेश घाटवळ आणि वेंगुर्ला नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्री राजेंद्रजी गिरप यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी या वर्षीसाठी रोटरी क्लब ऑफ वेंगुर्ला मिडटाउनचे अध्यक्ष म्हणून माजी ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, सेक्रेटरी म्हणून मुकुल सातर्डेकर आणि ट्रेझरर म्हणून उदय दाभोलकर आणि उपाध्यक्ष म्हणून पंकज शिरसाट यांची सर्वांमध्ये निवड झालेली आहे. या वर्षी आम्ही रोटरीचं जे उद्दिष्ट आहे ते सफल करण्यासाठी लोकांना जे गरजेचं आणि आवश्यक आहे ती उपयोगी कामे आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि मागील अध्यक्ष आतापर्यंतच्या अध्यक्षाने जी आमच्या क्लबची उंची नेऊन ठेवली आहे ती अधिक कशी वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. तर या कार्यक्रमाला सर्व लोकांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं अशी माझी विनंती. वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील विशेषतः महाराष्ट्रात सुवासिनी महिलांद्वारे अत्यंत उत्साहानं आणि श्रद्धेनं साजरा केला जाणारा सण.
आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं तसेच वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदावी यासाठी महिला या दिवशी व्रत करतात. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव मंदिर इथं पुरुषही वटपौर्णिमा साजरी करतात. गेल्या 17 वर्षांपासून पुरुष मंडळी एकत्र येत वटपौर्णिमा साजरी करतात. विधिवत पद्धतीनं वडाच्या झाडाची पूजा करून वडाच्या झाडाला फेऱ्याही मारतात. त्यात विवाहित आणि अविवाहित पुरुष सुद्धा आहेत. पत्नी आपल्या पतीला जसं दीर्घायुष्य मिळावं म्हणून पूजा करतात, अगदी तसंच पुरुष देखील आपल्या पत्नीला दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं यासाठी पूजा करतात. आपल्या संस्कृतीमध्ये महिला म्हणजे पत्नी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो यासाठी वटसावित्रीचे व्रत करते. तर त्याचप्रमाणे आपणही त्यांच्या पत्नीसाठी ते व्रत करावं अशी संकल्पना आम्ही 18 वर्षापूर्वी मनात आली. डॉक्टर संजय निगुडकर आम्ही सर्व मित्र मंडळी एकत्र येऊन ते व्रत आम्ही सुरू केलं आणि आता 18 वर्ष आहे. हा संकल्प केल्यानंतर त्या पत्नीलाही घरात जसं ती उपवास करते तसं आम्ही उपवास सुरू केला. पहिल्यानंतर आमचा पहिलाच उपवास असल्यामुळे थोडंसं मध्ये खाण्याचा मोह झाला, परंतु पत्नीने थांबवला. परंतु ते व्रत नंतर आम्ही अखंडित चालू ठेवलं आणि याच्या पुढेही ते व्रत चालू ठेवू ही एक भावना आहे की ती आपल्यासाठी करते, आपण तिच्यासाठी करावं. हा 2 चाकांचा रथ आहे, त्या दोन्ही चाकं तितकीच सक्षम असावी अशी भूमिका. ती एक पुरुषांनी एकत्र येऊन जेव्हा आम्ही आमच्या पत्नीसाठी करतो, तेही ज्यांचेही लग्न व्हायचे आहेत त्या भविष्यात मिळणाऱ्या पत्नीची आतापासूनच व्रत घेण्याची संकल्पना ती आहे. आणि चांगली मेसेज जातो मध्ये कुठंतरी कुठल्याही मार्गाला न जाता पुरुष चांगल्या मार्गाला येत असेल तर तो एक चांगला प्रयत्न आहे. उमेश गाळवणकर, कुडाळ. खरं तर अतिशय आनंद होतोय. वटसावित्रीचा हा जो कार्यक्रम आहे वर्षानुवर्ष महिला साजऱ्या करत आलेल्या आहेत, पण काही निमित्ताने सिंधुदुर्ग कोकण भागातील दौरा माझा होता, तर त्या निमित्ताने इकडे पूजा करण्याला मी आले. तर खऱ्या अर्थाने मी बघितलं की पुरुष वटसावित्रीचा दोरा बांधताय. तो अनेक वर्ष जी संस्कृती यायला पाहिजे होती ती संस्कृती बघताना खरंच महाराष्ट्राच्या ह्या वलयामध्ये मला अतिशय आनंद झाला. निश्चितच आज खूप आनंद होतोय, कारण कालच माझं लग्न झालं आणि आज वटपौर्णिमा आहे. तर आज आम्ही दोघं इथे आलो होतो आणि इथे आल्यानंतर आम्हाला एक नवीन कन्सेप्ट कळली की इथे दरवर्षी म्हणजे गेली काही वर्ष डॉक्टर निगुडकर सर आणि उमेश गाळवणकर यांचा ग्रुप जो आहे तर गेली अनेक वर्ष इथे हे एक चांगल्या प्रकारचं एक कार्य करत आहेत. आणि त्यामुळे आज मी ते हिला घेऊन आलो होतो पूजेलासाठी. मग तेव्हा ते मला म्हणाले की असा कन्सेप्ट आहे आपला की आपण जशी पत्नी आपली जशी काळजी घेते तशी आपण पण पत्नीची काळजी घ्यायला पाहिजे. आणि हा जर विचार रुजायचा असेल तर इथून सुरुवात आपण करूया. मग आज आमचं नव्या आयुष्यात पहिलं पाऊल पडतं आहे आणि आमचा आज नवीन आज चांगला एक कन्सेप्ट आम्हाला कळतोय. त्याच्यामुळे आज आम्ही ह्या उपक्रमात आम्ही सामील झालो दोघंही. आम्ही दोघंही मिळून आज वडाला फेऱ्या मारतोय आणि निश्चितच ह्याचं चांगलं एक ह्याला सायंटिफिक रिझन जे आहे वडाचं की वड हा सर्वात जास्त ऑक्सिजन देतो आपल्याला. आम्ही दोघंही डॉक्टर असल्यामुळे ह्याच्या मागे धार्मिक जसं कारण आहे तसंही आध्यात्मिक जसं कारण आहे तसंही ह्याला एक सायंटिफिक रिझन पण आहे की वडाची पूजा का केली जाते. हा जर दोन्ही साईडनं उरला तर इथे जेवणारी वृक्षतोड आहे किंवा इतर जे वडा संगोपन आहे हे व्यवस्थित केलं जाईल. हा पण संदेशातून सगळ्यांकडून एक चांगला गाळवणकर सरांनी सांगितलं. त्याच्यामुळे ते आम्ही दोघांनी याच्यासाठी एक नवीन न्यू जॉईनिंग आता या वर्षीपासून आमचं दोघांसुद्धा आलं. ही जसं करिअरवर तसं मी पण करतो. मी सकाळपासून उपवास केला आहे त्याच्यासाठी. त्याच्यामुळे आता हा नवीन दरवर्षी आम्ही ह्या उपक्रमात सामील निश्चित होऊ. धन्यवाद. खूप छान वाटतंय. म्हणजे त्यांनी पण माझ्यासाठी उपवास केला आणि वडाला फेऱ्या मारल्या. खूप लकी फील होतंय की त्यांनी पण हे केलं. माझे बाबा खूप वर्षापासून हे करतात आईसाठी उपवास. सो आज प्रणवनी पण माझ्यासाठी केला. सो मला खूप लकी फील होतंय.
कणकवली फोंडाघाटमध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास दरड कोसळल्यामुळे सिंधुदुर्ग ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते सिंधुदुर्ग अशी दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. रविवारी दिवसभर सुरू असलेल्या संततधार पावसामुळे घाट रस्त्यात दरड कोसळली. मातीचा ढिगारा आणि दगड झाडं रस्त्यावर आली होती, त्यामुळे काही तासांसाठी वाहतूक ठप्प झाली होती. फोंडाघाट रस्त्याच्या नूतनीकरण काम सुरू असून निखिल कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ रस्त्यावर आलेली दरड 2 जेसीबीच्या सहाय्यानं हटवण्याचं काम केलं. साधारणतः 2 ते 2.5 तास वाहतूक ठप्प होती, पण रविवारी रात्री 11 नंतर ही वाहतूक सुरळीत करण्यात आली. दोडामार्ग तालुक्यात लगतच्या गोवा राज्यातील पर्यटकाकडून जीवे मारण्यासारखे हल्ले होत असल्यानं पुन्हा दोडामार्ग तालुक्याची शांतता बिघडली आहे. कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या भावावर एका गोव्यातील तरुणानं चाकू हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी चव्हाण यांच्या भावानं पळ काढला, म्हणून त्यांचा जीव वाचला. या संदर्भात चव्हाण यांनी दोडामार्ग पोलिसात संबंधितांवर तक्रार दाखल केली आहे. आता दोडामार्ग पोलीस यावर काय ऍक्शन घेणार आहेत याकडे लक्ष आहे. हल्ल्याचं कारण आणि झटापटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र हा सारा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. आमदार निलेश राणे विकासाचं व्हिजन असणारं नेतृत्व आहे. जनतेला अपेक्षित विकास साध्य झाला पाहिजे यासाठी त्यांची तळमळ असते. प्रत्येक अधिवेशनात जनतेच्या न्याय हक्कासाठी भांडणारं आमदार निलेश राणे खऱ्या अर्थानं जनतेचं नेतृत्व आहेत, असं प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केलंय. चिंदरगाव भेट कार्यक्रमात सामंत काय म्हणाले पाहूया. आज चिंदरगावमध्ये पहिल्यांदा शिवसेना पक्षाची सन्माननीय आमदार साहेब यांच्या उपस्थित बैठक होते. क्षणमध्ये आमदार साहेब निवडून आल्यानंतर कशा प्रकारे काम करतायत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज कालच अधिवेशन पुन्हा चाललं, त्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान काजूसाठी नुकसानासाठी विधिमंडळामध्ये सरकारमध्ये असताना सरकारला कसं वेगवेगळे प्रश्न केले आणि 12 तासामध्ये सरकारनं आपल्या सिंधुदुर्गाला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास भाग पाडली. अशा प्रकारचं नेतृत्व आज या 11 मतदारसंघामध्ये जरी आपण आलो, इंदोरमध्ये या गावची बैठक आहे, पण तुम्ही टोंडवळीमध्ये तुम्हाला मी सांगतो की टोंडवळीमध्ये गेल्या पावसामध्ये मोठी आपत्ती आली होती. आम्ही त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून जाऊन
प्रयत्न केला आणि प्रोटेक्शन करण्यासाठी या लोकांची मागणी होती साहेब 1-1.5 कोटी तरी द्या आम्हाला. दरवर्षी गेली 15 वर्ष आम्ही जीव मुठीत घेऊन पोहोचत आपण बघतोय. हे आमदार साहेबांना सांगितल्यानंतर आमदार निवडून आल्यानंतर एका टायमिंगला 14 कोटी रुपये त्या कोंडवलीला देण्यासाठी काम चालू पण झाले. वर्क दिल्यानंतर काम सन्मान्य दिल्याची साहेबांनी केलं. त्याचा जो रस्ता होता तो सुद्धा खराब झालेला होता. गेल्या वर्षी आपण करून दिलं तो तरी पण यावेळी 2 कोटी रुपये त्यांना म्हणजे तो रस्ता दिवाळीनंतर पूर्ण गावात जाणारा होईल. अशा प्रकारे अनेक कामं या मतदारसंघामध्ये सातत्याने आमदार साहेबांनी केलेली. त्या चिंतन गावामध्ये मी ज्यावेळी आलो त्या प्रत्येक वाडीमध्ये परिस्थिती बघितली. काही ठिकाणी मला सांगितलं की चांदणीमध्ये पेशंट झाला तर गाडी जात नाही, चांदणीमध्ये 4 माणसं टाकतो आणि वर रिक्षामध्ये घेऊन येतो. चिराचे काही लोकांनी सांगितलं चिरा जर घराला लावायचा झाला तर मजुरी त्याला 5 रुपये बघत डोक्यावर बाहेर द्यावी लागते. म्हणजे एक चिरा मला 60 रुपयाला पडतो, तो 20-25 रुपयाला पडला पाहिजे. तो प्रत्येक तो त्रस्त झाले लोकांनी बारीक सारीक सगळी वाढीपणीची कामं होती. आता ती कामं मी केली तर म्हणणार नाही. सन्माननीय आमदार साहेबांना मी सांगितलं. परंतु चिंतनमध्ये काम करत असताना माऊली किंवा रामेश्वर पंचायत देवतेचं जर कार्य नसेल तर आपण माणूस काय करू शकत नाही. आणि देवतेबरोबर इथले 12 मानकरी आहेत साहेब. या मानकऱ्यांनी सुद्धा आशीर्वाद हे काम करण्यासाठी आम्हाला पाठीशी आशीर्वाद दिले, उभे राहिले. बहुत ही सगळी कामं केली. कोणाकडे पैसे आहेत म्हणून ती होत नाही. आमदार साहेबांनी सांगितलं तुम्ही करा. पण या गावामध्ये काम करत असताना माऊलीचा 12 पंचायतीचा आशीर्वाद असा मेल्याचा 12 गावकऱ्यांचा सुद्धा आशीर्वाद आम्हाला काम करताना कुठली अडचण झाली नाही. त्याने आमच्या पाठीशी जरी त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही तर त्यांनी नाही चांगलं होत आहे करायला घ्या. आणि जर कधी कुठल्याही गावामध्ये स्वतःच्या पैशातून जरी गेलं तरी कोणतरी 8 कोटी तिथे करण्यासाठी ते काम अडवण्यासाठी तिथे माणसं येतात. परंतु या 12 सर्व मंडळींनी त्या वाडीतलं काम जे वंचित राहिले ते झालं पाहिजे या मागे पाठीशी राहिले. ही कामं यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने ही कामं पूर्ण झाल्याचं माझं स्वतःचं मत आहे. आज पिंजर गावामध्ये जी कामं तुम्ही सांगा ही यादी आहे. मुख्यमंत्री सडकचे 2 कारण सन्मान्य निलेशजी या मतदारसंघामध्ये भाजपमध्ये असताना प्रभारी म्हणून ते काम करत होते. कोणाला मागवायची जबाबदारी आम्ही पण भाजपमध्ये होतो. या मतदारसंघाची जबाबदारी त्यावेळी निलेशजी होती पक्षाने दिलेली होती. तिथे कामं कुठची करायची काय करायचं आणि दिवस रात्र मेहनत करून आम्हाला ठरवल्या घेऊन निलेश साहेब ती कामं मंत्रालयापर्यंत मागे जाण्याचं काम करतो. त्यावेळी चिंतनमध्ये मुख्यमंत्री सडकचे 2 रस्ते त्यांनी केले. आता भटपाडीकडे तो रस्ता जाणार आहे तो सुद्धा जन सुविधा म्हणून सन्मान्य पालकमंत्री आमचे खासदार त्यांना आमदार या लोकांच्या माध्यमातून हा माहितीच्याच माध्यमातून मी असं म्हणत नाही की शिवसेनेने केलं की राज्यामध्ये सरकार आमचं माहितीच आहे. आमचे त्यावेळी 2.5 वर्षापूर्वी 1 वर्षापूर्वी मुख्यमंत्री होते ते शिंदे साहेब होते. शिंदे साहेबांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी देण्यात आली. एकदम मोठमोठी कामं त्यावेळी करण्यात आली. पण त्यावेळी सुद्धा शिंदे साहेब महायुतीचे मुख्यमंत्री होते. त्याच्या भाजप पक्ष राष्ट्रवादी हे सुद्धा घटक वरिष्ठ होते. आजही आपण जी मंडळी आहोत ते देवेंद्रजी या ठिकाणी आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आमचे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आमची सुमित्राताई पवार उपमुख्यमंत्री, आमचे पालकमंत्री नितेश, आमच्या खासदार राणे साहेब, आमचे आमदार स्थानिक हे आमचे निलेशजी राणे आहेत. आणि आमदार स्थानिक आमदार युतीमध्ये जे असते ते या मधल्या विकासाची कामं पुढे सरकवतात. त्यांची पत्र लागतात. मी आमदार म्हणून सांगतो की ही कामं झालेली आहेत. माझं एकही वाक्याचा फोटो नाही की आता तुमचं तलावाचं सुशोभीकरणाचं काम आहे. हे रस्ते आहे याला सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टर मी लागतो त्या फाईलला घेऊन 5 ते 7 पत्र मंजुरी करण्यासाठी सन्मान्य निलेशजीची त्या फाईलला ते जोडलेले आहेत. आज मंत्रालयामध्ये बघितलं तर ती पत्र मिळतील. आणि हे काम करत असताना सोनर राणे साहेबांकडे संतोष कुबे ही मंडळी गेली. राणे साहेबांनी सचिवालयाच्या मंत्र्यांना फोन करून सांगितलं हे काम झालं पाहिजे. निलेश साहेबांनी आणि मागणीच्या बाजूने हे काम झालेलं आहे. पण मला साहेब या ठिकाणी सांगावं ही सगळी कामं आपण जी केलेली आहेत. आता कुठला एक पक्ष नाही. आता आपण जी काय 21 कामं केली आहे ती आपण सन्माननीय आमदार साहेबांच्या कुठल्याही फंडातून आहे ती स्वतःच्या खिशातून केलेली आहे. अर्थात ती आम्ही आमची म्हणू शकतो कारण ते आम्ही केलेली आहे. परंतु महायुतीमध्ये जी कामं बाकीची काय येतात ती महायुती म्हणून सगळ्यांना त्याचं श्रेय जातं. इंडिव्हिज्युअल कोणाला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.